पैठण शहर आणि पिंपळवाडी येथून गाई चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होऊ लागली असल्याने पशुधन पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले। पिंपळवाडी आणि पैठण शहरातील गाई चोरीच्या घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यात। 5 ते 6 जणांचे टोळके रात्रीच्या अंधारात गाई चोरी करत असल्याचे या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत आहे। रस्त्यावरील आणि गोठ्यात बांधलेल्या गायींना हिरवागार चारा दाखवून एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप मध्ये टाकून हे टोळके राजरोसपणे गायींची चोरी करत आहे। 2 दिवसांपूर्वी पिंपळवाडी गाव परिसरातून गायी चोरी गेल्या आहेत। रविवारी रात्री पैठण शहरातील बाबर हॉस्पिटल समोरून एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनात गायी कोंबून चोरून घेऊन जात असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मात्र कैद झाली आहे। सतत पशुधन चोरीच्या घटनेत वाढ होत असल्याने पशुधन पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले। पोलिसांनी गायी चोरी करणाऱ्या टोळक्याला जेरबंद करून पशुधन पालकांना दिलासा द्यावा अशी मागणी आता होत आहे। गौतम बनकर, MCN News, पैठण।